सव्वा तासानंतर मऊ एक्सप्रेस रवाना झालेली आहे. दुसरं इंजिन जोडून एक्सप्रेस रवाना करण्यात आली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. कल्याणच्या दिशेनं जाणारी वाहतूक सुरू झालेली आहे. लोकल आणि एक्सप्रेस आता धीम्या गतीनं वाहत आहेत. सव्वा तासानंतर मऊ एक्सप्रेस रवाना झालेली आहे. दुसरं इंजिन जोडून एक्सप्रेस रवाना करण्यात आली, त्यामुळे आता पुन्हा एकदा मध्य रेल्वेची वाहतूक सुरू झालेली आहे. कल्याणच्या दिशेनं जाणारी वाहतूक सुरू झालेली आहे. सव्वा तासानंतर आता मऊ एक्सप्रेस रवाना झाली. कल्याणच्या दिशेनं जाणारी वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत सुरू झालेली आहे. मात्र लोकल आणि एक्सप्रेस धीम्या गतीनं सुरू आहे. कुर्ली रेल्वे स्टेशन आणि कल्याण रेल्वे स्टेशन याच्या दरम्यान लोकमान्य टिळक टर्मिनस ते जाणारी मऊ ही एक्सप्रेस याचं इंजिनमध्ये टेक्निकल बिघाड झाल्यामुळे दुपारी 2:45 या ठिकाणी ट्रॅफिक डाऊन, फास्ट जाणारी ट्रॅफिक थांबलेली आहे. उर्वरित सर्व वाहतूक ही सुरळीत सुरू आहे.